नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं. त्यासाठी आपण साहित्य बघूया. ही 20 लिंबा मी घेतली आहे. पाऊण वाटी साखर आहे. काश्मीरी मिरची पावडर ही मोठे 3 चमचे आहे. हिंग, मीठ आहे आणि 3 चमचे ही राई आहे. पॉलिश केलेली ही राई आहे लोणच्याची. पाणी तापलेलं आहे. पाण्याला अशी थोडीशी वाफ यायला पाहिजे. आणि आपण आता ही लिंबा पाण्यामध्ये घालूया. गॅस बंद केलेला आहे आता. आणि ही लिंबा आता पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं आपण ठेवून देऊया अशीच. आणि नंतर ती बाहेर काढून आपण कापून घ्यायची आहे. 20 मिनटं आपली झालेली आहे. लिंबा आपण काढून घेऊया गरम पाण्यातून. 20 मिनटं गरम पाण्यामध्ये लिंब वापून झालेली आहे. आणि ही थंड झालेली लिंब आहेत आता. आणि ही कापून घेऊया आता. लिंब कापते वेळी पहिलं हे असं उभं करायचं नाही, आडवं कापायचं आहे. लिंब कापून झाली आहे आणि कापते वेळी असे बिया निघतात, ते हे बिया टाकून द्यायची. आपण लिंब ह्यासाठी वापरतो की लिंबाची साल जरा नरम होते आणि त्या लिंबाच्या सालीमध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो. त्यासाठी वापरून घ्यायची. आता ह्या लिंबामध्ये आपण 4 चमचे मीठ टाकणार आहोत. 4 चमचे मीठ घातलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि हे 10 ते 12 तास आपण आता झाकून तशीच ठेवून देणार आहोत. लिंबांना मीठ लावून 12 तास झाले आहे आणि चांगली अशी मीठ लागलेलं आहे ह्याला. आता आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, कारण ह्याला पाणी सुटलं आहे. ते पाणी आपण काढून टाकायचं आहे. लिंबामधलं हे पाणी आपण आता मिठाचं काढून टाकायचं आहे. आता आपण थोडंसं आता ह्याच्यातले मीठ वापरणार आहोत, 2 चमचे, कारण ते मिठाचं पाणी आता गेलेलं आहे. काश्मीरी मिरची पावडर, ही सफेद राई अखंड आहे, ती आपण जराशी बारीक करून घेऊया. आपण आता थोडा हिंग टाकून घेऊया. हिंगाचा लोणच्याला चांगला खमंग वास यायला पाहिजे. लिंबूला मीठ मसाला सगळा लावून झालेला आहे. राई ही मी थोडीशी बारीक करून घेतली आहे. तेल थोडंसं गरम करून घेतलं आहे आणि राई आता ह्याला फोडणीला द्यायची आहे. हिंग घालूया फोडणीमध्ये. हिंगाचा वास चांगला यायला पाहिजे लोणच्याला. राई करपवायची नाही आहे. हा कलर राईला आला आहे, एवढा आपल्याला कलर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. लिंबाचं हे लोणचं चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण ही साखर जरा वितळून घेऊया. 1 मोठा चमचा पाणी घालूया. ही साखर घेतलेली आहे ती त्यामध्ये घालून विरघळून घेऊया. पूर्णपणे साखर आपण विरघळून घेणार आहोत. साखर चांगली विरघळली आहे. आपल्याला हा पाक पूर्ण करायचा नाही आहे. ही विरघळलेली साखर आपण आता लोणच्यामध्ये ओतणार आहोत. हे गरम गरमच ओतायचं आहे, कारण ते थंड करत ठेवलं तर ते घट्ट होणार. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. तेल तापून हा मी थंड केला आहे आणि ह्यामध्ये मी चिमूटभर मिरची पावडर टाकलेली आहे. आणि हे तेल आता ह्या लोणच्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. जेव्हा आपण तेल चांगलं वापरतो तेव्हा ते लोणचं चांगलं टिकतं.
लिंबाचं आंबट गोड तिखट लोणचं तयार आहे। हे अशा प्रकारे बनवलं तर चवीला खूप चांगलं लागतं। आणि बरणीत भरून झाल्यानंतर यात आपण तेल गरम करून थंड झाल्यावर घालायचं आहे। तेल एवढं घ्यायचं आहे जेणेकरून लोणच्याच्या वरती 1 इंच तेल याने लोणचं जास्त वेळ टिकतं। तर अशा प्रकारे तुम्ही पण लोणचं करून बघा आणि कळवा हे कसं होतं ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।